काय झाला प्रश्न पडलो ना. तर काय झालं तर आता बघाच तुम्ही आणि सांगतली आता बाळाची आवसूच सांगतली आधी काय झालं आता एवढ्या लवकर सांगू कारण सगळ्यात पहिला बाळाच्या आवश्यकच कळता. होय होय माकाच सांगलं नी पहिला काय झालं नंतर बाळाच्या वडिलांका. हा आणि ह्या रडण्यावरून काय वाटतं हा बघा किती आवाज हा या मेंबरचा आवाज ऐकला नव्हतास ना ऐका आता. ये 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 घ्या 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 तुम्हाला पण सगळ्यांना सांगतोय घ्या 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 घ्या. हा आम्ही कुठे आलेत सगळे कुठे आलेत हॉस्पिटलमध्ये. आता घरी जायचंय आपल्याला. किती दिवस झाले आज 3 दिवस तिसरो दिवस. हा आता सांगा काय ता बाजूक राहू काय सांगा. हा इतक्या लवकर सांगतात मग आता एक व्हिडिओच नाही सांगल्यात आता दुसऱ्या व्हिडिओत पण नाही सांगतले तर बंटली काय काय या कमेंट मध्ये सांगितल्याने असणार ना. मग तुम्ही आता सांगा खरा की खोटा काय ता. हे सोनम दीदी काय करता. हात बाहेर काढला. हा काढू दे त्याचं कामच आहे. आता सोनमने तो बघ बोलल्यावर तुम्हाला थोडस हिंट गावली असतली ना. हा तो बघ म्हणजे हात तो बघ हातात तोच म्हणतो. हात काय हात ती बघ हात बाहेर काढला ना असं नाही. काय झालं तर आवसच सांगतली. हा आम्ही कसं सांगणार आम्ही बारशाक नाव करून सांगतलो तेव्हा. ती नाव सांगतली. मी आता तुमका जेंडर सांगते. माका ना नवरात्रीमध्ये 9 देवी हा त्यांच्या रूपान असं म्हणतो देवी होत पण इथे देव झालो. हा माका झालो जिलगो झालो जिलगो असलो जिलगो. पण तो थोडं लाजता. 3च दिवस झाले ना म्हणून कॅमेरा समोर येणार नाही. तुमका थोड्या दिवसांनी त्याचा चेहरा दाखवतो. आमचे बाबा म्हणजे आमचे सासरे कोरोनाच्या काळात हे झाले ना पण त्यांचा जीव ना जास्त होतो लास्ट नंबर जिल्हावर म्हणजे श्रीकांत बाबाजींवर म्हणजे सरोजच्या भोवावर. आणि त्यांची अशी आस होती की बाबा 2 पोरांका झाले अजून माझ्या बारक्या जिल्ह्यात काहीतरी हो कोया अशी आस ठेवून ते जराशी गेलेले. पण तो दिवस आज आमचं इलं होतो आणि तोच आनंद म्हणजे आम्ही असं मानतो की बाबा चल बाबा बोलले ना तर ते इले पण म्हणजे आमच्यात आमचे बाबा परत इले ह्यो आनंद आमका वाटता असो तो आम्ही आता साजरो करतो. नाव असं काय त्यांचा ठेवचा असा तर आम्ही नंतर विचार करू पण नाही बाबा इले अशी थोडीशी आशा आणि तो आनंद पण हा असा वाटता. म्हणून बघा तुम्ही एवढं सगळं बोललात तर शांत. हा बघितलं बाबांचं नाव घेतल्याबरोबर मग चूप झालो मग अशी रडत होतो ना ऐकलास ना. अशा प्रकारे आमचं यो छोटस व्हिडिओ माझ्या या छोट्याशा डब्या पिटुकल्या झिलाबरोबर तुमका कसं वाटलं हे नक्की सांगा. आणि माझ्या या झिलाक ना तुमचे खूप खूप आशीर्वाद. त्यांना खूप आशीर्वाद द्यावा भरपूर असो. आणि नेहमीप्रमाणे आमचा परब किचन लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. जसे तुम्ही आमच्या सुखात असतात तसे दुःखात पण असतात तसे सुखात पण म्हणून हे छोटस व्हिडिओ. चला नेहमीप्रमाणे परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब आणि नेहमी हसत राहा आणि आमच्या आनंदात दुःखात पण सामील व्हावा. चला धन्यवाद.